ही बघा तुमची आली मैत्रीण. त्याला का जाऊ तुझ्या मैत्रिणीला बघा. तुमची आठवण काढा. आठवण काढते तुमची ती. आठवण काढते तुमची. कोण आलाय दिलू? मम्मी आता लाईट लावतो जरा. आणि तू सांग की अशी भाई सोबत जास्त का? कारण आपण कुठे पण गेलो तर भाई सोबतच असते ना ती. ती बोलेल आता घर कंप्लीट झाला बोलेल है ना. आता तिला वाटलं आता कंप्लीट झाला. फिरवा तिला हात फिरवा. सुकली ती. हो द्या खालीच राहू दे. मच्छी आणणार होतं तिला पण बोल काय ते तिकडे बागडे एवढीशी तिच्याकडे ती बाई नव्हती लासवाली पिशवी बघते. आता तुम्हाला इकडे दिसते ही येल्लो बस जाते तर ही सोसायटी बस आहे. तुला माहिती होती? ती पिवळी बस गेली बघ ती आतमधल्या सोसायटीमध्ये फिरायला बस आहे. हां हे जी आतमधल्यात फिरायला फ्री आहे आणि इकडून आपल्या स्टेशनला जायला मग 15, 20, 30 रुपये काहीतरी घेते. तर नमस्ते सर्वांना. आता बघा मम्मी आहे आणि इकडे भाई पण आहे. कुठे गेले भाई? इकडे आता. हां आता भाई आले आहेत. आता इव्हनिंग वॉकला मी जातोच आहे ना तर मी बोललो भाईला पण जेवढा मला माहिती आहे ना सर्व इकडचं भाईला पण दाखवतो काय ना काय. आणि त्यासोबत तुम्ही पण बघा. मग दिलू कुठे भाई आपली? दिलू बघा उलटं दिल. दिलचा उलटा दिल. आणि दिल बघा आमची कशी झोपली. दिलू पिल्लू हे दिलू पिल्लू पप्पी दे. फॅन हवा तुम्हाला? फॅन बंद करूया आपण. आपली किती माळ्याची बिल्डिंग आहे आपली? 19 माळ्याची. पिशवी ही आमच्या सोसायटीची वॉकिंग पाथ. भाई तुम्हाला कशी वाटते सोसायटी? चांगली आहे ना. असं फिरायला पण एकदम चांगलं आहे ना. खाऊन बघा. बाईला मँगो लस्सीची ट्रीट खावा. कसं वाटतंय? खाओ भाई. चिकन बिर्याणी ना भाई? चिकन बिर्याणी भी देतो. तर भाईला ट्रीट आमच्याकडनं लस्सीनंतर बिर्याणी. आवडली का? बरं दुसऱ्या रिक्षात नाही दिलं. आलो मी परत. भाईला बिर्याणी दिली. भाईच्या नावाने मी खाऊन टाकली बिर्याणी 1/2. मम्मी बोलते वाटतं कोणावर तरी फोनवर. एवढी बेल जोरात वाजते ना मी घाबरली माहितीये का. हे काय करते तू? हे काय चपात्या बनवते? बिर्याणी खाल्ली. काय म्हणता? भाईला पार्टी नाही. मँगो लस्सी दिली पहिली. मग बिर्याणी खाल्ली. मँगो लस्सी दिली. आणि मँगो लस्सी पिताना भाई ती बाई कोण आली होती? एक बाई आली. तर दागिन्याचा हे होता गळ्यात. पप्पूच्या हात फिरवते. मला बोलते काहीतरी वडापाव दे. मग पप्पू बोलत मी राहता कुठे? ते बोले मी तिकडे राहतो. मग बोलत चल. मग तिला 2 वडापाव दिले 30 रुपयाचे. पप्पू गरीब होती. गरीब नव्हती. अशी चांगली तुझ्यासारखी होती. तुझ्यासारखी मंगळसूत्र होता. पण ती मला ती बोलली आली देवासारखी आणि मला बोलते मला भूक लागली मला वडापाव खायला दे. पैसे नाही मागितले. मग ते पार्सल घेऊन गेली. तू राहते कुठे? त्याच्या असं तिने हात दाखवला. चला आता तुला काहीतरी गिफ्ट आणलंय खाऊ आला. अरे दिलू दिलू आले. बांगडे आणले. तिला बाई बांगडे दाखव पहिला. वास दाखवा तिला. वास दाखव. कशात आमची दिलू जाते बघ ना आतमध्ये. बघ हे बघ. जा दिलू बाहेर जा. तिथे जा. जा बाहेर जा. तुला घर बनवतो. तुला घर बनवतो बघ घर. जा जा बाहेर जा. येस दिलूसाठी आम्ही बांगडे आणलेले आहेत. अजून एक लाईट लावतो थांब जरा. काढा बाई काढा. तुम्ही हातात ताट घ्या. मी चपात्या करते ना. ही लाईट पेटव. मी लाईट पेटव. कारण कधी कधी व्हिडिओमध्ये आपले फॅमिली मेंबर बोलतात. तिकडे लाईट आहे बघ ना बटन. हां
हे 100 रुपयाचे 9 दिले, पण छोटे आहेत बघा. काढा बाई मग. तरी तिला ती आल्यापासून हे आता मी बॉईल करून खाणार आहे, म्हणजे दिलला बॉईल करून देणार आहे. किती आहे? 9 ना? 7 आहेत. 7 आहे रे. 7 आहेत बघ. हा 6 बसवतात ना. हे काय काय आणलं बघ मम्मी, काय काय आणलं बघ. तू काढ ना, मी चपात्या करते ना. हे भाज्या आणले बघ सर्व मम्मी, आपल्या मार्केटमधून आणले. हे सगळं आणले, भाज्या आणले. आणि ह्याच्यात काय असेल सांग, त्यात काय खोल अजून ते मला तीन ना. पण किती जवळ येते. हे काय आहे पिशवी? खाली आहे खाली. पिशवी घे तुला हातात. ते नको, मी चपात्या करते ना. तुम्ही बाहेरून ते सामान आणलंय ना. तुला नाश्ता आणलाय ते, हा. मम्मीला नाश्ता आणलाय. मध्ये काढून दे जा. हे सर्व भाज्या किती बघा, स्वस्त पडल्या आता मम्मी. बाहेर घेतली वाटतं. हे मम्मी चला, आणलं तर टायमावर घे. हे बघा, हा पाकिट खोल. चला मी तुम्हाला पटापट दाखवतो. इकडे मी असे एनर्जी ड्रिंक आणले, मम्मीला कधी कधी प्यायला वाटतं ना, तर मी एनर्जी आणली. एक 30 रुपयाला पडतं. हे काकडे आणले मम्मी मी, काकडी आणली ती 30 रुपये किलो. 30 रुपये किलो. कारली 50 रुपये किलो, चांगले मिळाले. म्हणजे 10 रुपयाचे 3 लिंबू. सुरण 30 रुपये अर्धा लिंबू झाले. बाकी काय आणलेलं, दूध, दही, ताक. ठीक आहे. ॲपल, बनाना आणि हे भाईसाठी बटर आणलेले आहेत. ते बघा भाई तिकडे बसलेले आहेत. आता चाय बटर, कधी पण खाली बटर येणार तर भाईसाठी येणार. इथे 10 रुपयाचा मसाला आणि 30 रुपये किलो बटाटी. आणि इकडे अंडी आणलेली आहेत. अंडी कधी दिलला लागली, मला लागली, कोणाला लागली आहे ना. तर एवढं सर्व आम्ही शॉपिंग पण केली. आणि हे बघा, हे खायला हे आपल्याला बासुंदी आणले. बासुंदी काय मला 4 लिटर कॉफी आहे ना. तर हे आणि हे काय आहे ते मी तुम्हाला आता खोलून दाखवतो. नाश्ता बघ काय आहे, बघ काय काय दिसलं तुला? काय ते हिरवा हिरवा पानाचं आहे काय असा काय? शिरा. शिरा काय का हलवा? शिरा हलवा, तेच काय हलवा बोलले तरी शिरा. शिरा शिरा घे आता. चल भाग कर, 3 भाग कर बाई. हे जरा 3 भाग करा ना. 3 पेलेत होता. आणि इकडे शिरा झालेला आहे बरोबर. भाई घ्या तुमचं, टेस्ट करून सांगा कसं भाई. हे घ्या चमचा, घ्या टेस्ट करा. शिरा कसा लागतो बघा त्यांचा. आणि मम्मी मला आहे ना तो कप दे. हा कप कितीला पडला माहिती काय? 40 रुपीजला. ते कप द्या इकडे. बासुंदी दुधाची आहे ना. हा तू कमी खा. मी थोडी घेते. शिरा पण मी जास्त नाही खाणार आहे, कारण तो तुपाचा असतो ना. पण टेस्ट करून बघ भाई, कसा आहे शिरा? चांगला आहे, मस्त आहे ना, भारी आहे ना. आटवून केलेली एकदम. भाई बासुंदी पिऊन बघा. आणि शिरा खाऊन बघ. शिरा म्हणजे टेस्ट सांगायचे आपण, म्हणजे आपण घरी खातोय ते ना. मस्त आहे ना. मस्त एकदम प्रसादासारखा. शिरा 60 रुपये होता आणि हे 40 रुपये. पण ते कसं क्वालिटी आहे ना त्याला. तर तुम्ही पण या आमच्यासोबत नाश्ता करायला. तर आज तुम्हाला आमचे भाई काका रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही काय बनवता भाई? बुर्जी बनवता. चला बनवायला घ्या. इथे बघा कढई तापलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे. जिरा टाकतो. जिरा किती? थोडासा. ओके, तेल चांगलं तापलेलं आहे. जिरा टाकलेला आहे भाईनी. भाई किती अंडी घेतली आपण? 4 अंडी. ओके, आता काय करायचं आपल्याला? आता कांदा टाकायचा. ओके, किती कांदे घेतले आपण? हे 2 आहे. 2 आहे. टाका. तुम्ही करत राहा. तुम्ही जसं जेवण बनवतं तसं बनवा. मी शूट करतो तुमचं. आता कसं भाईची ही फर्स्ट शूट आहे ना रेसिपी, तर त्यांना वाटलं की थांबायचं आहे, तर बरं तुम्ही बनवा तर मी शूट घेईल आपलं. तर इकडे आपला कांदा टाकलेला आहे. आणि कांदा काय करायचं आता कांद्याला? फ्राय करायचं. किती वेळ? 5 मिनिटं. 5 मिनिटात ते लाल झाला पाहिजे ना. ओके, तर इकडे बुर्जी आपली बनत आहे. आणि तुम्हाला दिल पण दाखवतो. दिल कुठे आहे बघूया. दिल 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 नाही दिल, ती बघा आमची दिल. आणि आम्हाला गरज नसेल तर आम्ही लाईट्स ऑफ ठेवतो. काय करते दिल? काय करते ते आमची दिलू? बघा काय करते. आता इकडे बॉल फेकलेला आहे. बॉल बघा दिलू, पकड बॉल. हा बघा, हा जो बॉल हा दिलच्या आमच्या आवडीचा आहे. दिलू
दमली लगेच दमलीस. दमली नाही, तिला माहिती आहे तू कॅमेरा मारतोय म्हणून ती गप्प बसली आहे. भाईने बोलवलं काय काय मिरची करतो. टाकतो. मिरच्या किती घेतल्यात? 3 मिरची. ओके. हे काय टाकतं? टमाटर किती घेतले? 2. चला आता तुमच्या मनात जे प्रश्न असेल तर मी अगोदरच प्रश्न विचारतो. भाई तुम्ही जेवणामध्ये काय काय बनवता? जेवण म्हणजे काय काय बनवता? डाळ भात भाजी. कोणकोणत्या भाज्या बनवतात? भाज्या कुठच्या पण बनवतात. सर्व प्रकारच्या भाज्या. आणि डाळ कोणते बनवता? गोळी डाळ आमटी. आणि हे जर झालं व्हेजमध्ये, तर तुम्ही नॉनव्हेजमध्ये काय काय बनवता? मटन चिकन मासे मासे पण फ्राय बी सर्व A to Z. आमचे भाई काका A to Z सर्वच बनवतात है ना भाई. तर आपलं टोमॅटो किती फ्राय करायचं? तर आता राहिलेलं काय आपलं? हळद टाकायची. ओके. तर ही हळद टाकली आणि आता आलं लसणाची पेस्ट. ओके. थोडीशी टाकायची ना आपल्याला. तर भाईलाच आपण प्रश्न विचारू. भाई तुम्हाला जेवणामध्ये काय आवडतं? चिकन व्हेज. काय आवडतं? चिकन. आणि व्हेजमध्ये काय आवडतं? व्हेजमध्ये सर्व भाज्या आवडतात. सर्व भाज्या आवडतात. आणि आता बाहेरचं काय वेगळं आवडतं? जसं आईस्क्रीम, जसं आपण वेगवेगळं काय खातो, असं वेगळं काय आवडतं तुम्हाला? आईस्क्रीम लस्सी पाणीपुरी दहीपुरी आवडते. असं भाईचं आवडतं म्हणजे सर्वच आवडतंय. बनवायला पण सर्व येतं, खायला पण सर्व आवडतं. तर इकडे आपली आलं लसणाची पेस्ट आपण एकदम चांगला सुगंध आला आहे. तर इथे रेसिपी बनवणाऱ्या शेफचं आपण पूर्ण नाव तर विचार. भाई तुमचं पूर्ण नाव काय? रवींद्र कृष्ण शिरवडकर. रहिवासी आमच्याच घरातले, मेंबर आमच्याच घरातले, माझ्या वडिलांचे मोठे भाऊ, बरोबर ना भाई? म्हणजे माझे सखे काका. ओके. आता कुठे ताईच्या घरी होता ना तुम्ही? ताईच्या घरी होतात ना? ताई आणि बाबू कसे आहेत? बरे आहेत ना? आता अंडा टाकून आपल्याला किती वेळ असं करायचं? 10 मिनिटं. मग आता शेवटचं आपलं मीठ आणि कोथिंबीर राहील ना? झाली आपली भुर्जी. अरे वा. भाई काकांना एक प्रश्न विचारतो. तुम्ही जे भाई ते अंडी फोडून का घेतलीत? म्हणजे असं डायरेक्ट फोडत एक एक फोडलं का नाही त्या? अंडा खराब पण नसतो ना. बरोबर आहे. म्हणून पहिले फोडून. तर त्याचं उत्तर हेच राईट आहे की जेव्हा पण तुम्ही अंडा फोडाल ना, हवा तर सेपरेटली फोडत राहा. कारण कोणताही एक अंडा पण खराब झाला आणि जर तुम्ही डायरेक्ट रेसिपीमध्ये टाकलं तर रेसिपी खराब, किंवा 2-3 अंड्या टाकल्यानंतर चौथा अंडा जर खराब निघाला तर 4 अंडे खराब. तर वेगवेगळं टाकणं हे टिप आहे. आता मीठ टाकतो. ओके. चवीपुरतं मीठ. आणि तुम्हाला मीच सांगतो की भाईच्या हातचं पण चव बोलतात ना, मिठाची चव बरोबर असते. कधी जास्त होत नाही, कधी कमी होत नाही. आणि आपल्याला सुकेपर्यंत हे करायचं आहे ना. गॅस तुम्ही मीडियम ठेवलाय ना? ओके. तर अशी होती आमच्या भाई काकांची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमची दिलू कशी पडते? पकड बॉल आला. काय टाकताय? टाका कोथिंबीर. म्हणजे झालं ना फायनल आपली. ओके. गॅस कसा आहे? मीडियम केला आहे ना. कोथिंबीर टाकली की आपली झाली ना. वा छान वाटते, मस्त. इकडे आपली रेसिपी झालेली आणि ते आपल्याला आपल्या दिलूला पण वेट लॉस करायचं. दिलू बॉल, क्रेझी बॉल. हा बघा टर्न करतो मी. पकड. व्हेरी गुड. पकड. दिलू बॉल. पकड. इकडे कुठे धावते? बघा आता पूर्ण घरी फिरते ना ती. बघा तिकडे ते कोणतरी अजून आपला माणूस आला ना, ऍड ऑन झाला. कारण ती बाई जवळ राहायची सवय झालेली ना तिला. बघा कपड्याचं स्टँड बाहेरच असतं आणि हे पण आता आजच ठेवलेलं आहे. इथे आमची दिलू बघा, जर आपण फॅन बंद केलं की आमची दिलू अशी झोपते. मग सांगते की फॅन बंद आहे. दिलू फॅन बंद आहे. दिलू लाव फॅन लाव. हां फॅन लाव. हे बघा आमचा फॅन बंद आहे वरती. फॅन ऑन करा. आज जाऊन एकदम रिलॅक्स झोपली. अशी कॅट झोपतात म्हणजे मी बिंदास झोपतात ते. त्यांना काय टेन्शन नसतं. आता तिला टेन्शन नाही. काही आल्यावर मच्छी आणली, शिजवून दिली पण तिला खायला.
आणि आता बाई आहे म्हणून ती बाहेर खेळते, पण आता एवढे दिवस आम्हाला इथे येऊन झाले बोललीच नाही. बेडच्या खाली ती यायची नाही. भाईचा नवीन मोबाईल युट्यूब बघतात बघा मी. ते काय पण बघतात. आता मी तुम्हाला बुर्जी कशी झाली टेस्ट करून सांगतो, फक्त बुर्जीच खातो. मस्त मस्त आलं तुमच्या सर्वांपासून. आणि दिल तर भरू नाही शकत, दिल तर्फे भाईला बरं खावा. कशी झाली सांगा. खाल्ला का नाही, खाल्ला की नाही. रेसिपी एकदम छान झाली आहे. आणि भाई आपले सर्व जेवण बनवतात. दिल बघ कशी आहे. आणि यातील भाई आल्यामुळे ना ती बाहेर खुश आहे, एकदम उड्या मारते, खेळते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि भाईकडून अजून कोणती वेगळी रेसिपी हवी असेल तर कमेंट भाई मध्ये. सर्व बनवतात. तुम्ही फक्त ऑर्डर सोडा, भाई बनवतील. आम्ही जेवण घेतो. तुम्ही विचाराल मम्मी काय करते. मम्मी कॅमेरा पकडला होता. आमचं नॉनव्हेज आहे तर मम्मीचं व्हेज आहे. मम्मी आता जेवण घेईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.